नमस्कार, टेस्ट ऑफ किंग या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। आज मी बनवणार आहे बटाट्याचे काप रवा फ्राय। त्यासाठी प्रथम मी हे 2 बटाटे याचे साल काढून घेते। आता ह्याचे साल काढून झालेले पहिल्यांदा मी ह्याचा मसाला बनवून घेते, नंतर आपण त्याचे काप करूया। तर मसाला बनवण्यासाठी मी 1 चमचा लाल मिरची, 1 चमचा लसूण पेस्ट, 1 चमचा जिरं पूड, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि यामध्ये मी 2 चमचे पाणी घालते। हा मसाला पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला। अजून थोडं पाणी घालते मी। आता हा मसाला बनवून तयार झालाय माझा। आता मी बटाट्याचे काप करून घेते। बटाट्याचे काप आपण बटाटे भाजीला करतो तसं पातळ नाहीत करायचे, जरा थोडे जाड करायचे असे। आता हे काप करून झालेत माझे। आता हे काप मी या मसाल्यामध्ये घालून घेते। आता हे काप मी मसाल्यात असे मिक्स केलेत, त्याला पूर्ण मसाला लागलेला आहे। आता जे आपण वरचं रव्याचं कोटिंग करणार आहे त्यासाठी हा रवा घेतलाय। त्यावरच्या कोटिंगला पण टेस्ट यायला पाहिजे म्हणून मी यामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट, आता हे पण मिक्स करून घ्यायचंय आपल्याला। हे आता आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे। आता यामध्ये हे काप घ्यायचे आपण असे मिक्स करायचे ह्या रव्यामध्ये। आपण लहानच रवा घ्यायचा आहे, मोठा रवा घ्यायचा नाही। हे बघू शकता, या पद्धतीने काप करून घ्यायचे आहेत आपण ह्यात। रव्यामध्ये माझे हे पूर्ण काप मिक्स करून झालेले आहेत। आता व्यवस्थित तेल गरम करून घ्यायचं आणि मग हे काप तेलात टाकायचं। आता हे तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे। हे काप आता तेलात टाकायचे। आता हे काप मी तेलात सोडते। तेल व्यवस्थित गरम झालं ना, जरा तेलात वेगळा होणार नाही। आता हे आपले काप व्यवस्थित तळले गेलेत। आता आपण ह्याला काढून घेऊया। आता हे आपले बटाट्याचे काप व्यवस्थित तेलात तळून झालेत। तुम्हीही तुमच्या घरी बनवा आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।